नमस्कार विद्यार्थी मित्रों, सर्वांना नमस्कार. मॅथ्स सेकंड 9th स्टँडर्ड टॉपिक नंबर 6 सर्कलमध्ये आपण तुम्हा सर्वांचं पुनश्च एकदा सहज स्वागत. चांगल्या रीतीचं सहकार्य करत आहात, तास ऑब्झर्व करत आहात, मोठ्या प्रमाणात जोडले जात आहात, सबस्क्राईब करत आहात, त्याबद्दल धन्यवाद. ज्यांनी आमच्या मित्रांनी अजूनही ज्यांनी ते अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब जरूर करा, कारण पहिल्यापासूनचे सगळे लेक्चर्स मॅथ्स 1-2चे विथ रिव्हिजन तो भाग आपण इन्क्लूड केला आहे. लवकरच ॲन्युअल परीक्षेसाठी कोणते प्रश्न असतील त्याचेही हे भाग बघतो आहे आपण. सर्कलच्या या 6.1 मधले काही एक्झाम्पल्स आपण घेतो आहे. तुम्हाला माहिती असावं 9th आणि 10th करता उपयोगी असणारा तो भाग आहे सर्कलचा. त्याच्यामध्ये प्रॅक्टिस 6.1 मध्ये आपण आहोत. 6.1 मधलं पहिलं एक्झाम्पल वी हॅव ऑलरेडी कम्प्लिटेड. नाऊ फॉर एक्झाम्पल नंबर 2, 3 and 4 चा आपण विचार करूया. 2, 3, 4 सेकंड परत एकदा बघूया. 26, 34 आणि मग आपल्याला थर्ड आहे, फोर्थ आहे, यासारखे सम्स आपण सॉल्व करत आपण पुढे जाऊया. परत एकदा थर्ड एक्झाम्पल का, ठीक आहे, थर्ड फोर्थ यासारखे एक्झाम्पल्स आपण घेत जाऊया आणि मग आपण तो प्रॉब्लेम सेट थर्ड एक्झाम्पल थर्डमध्ये जाऊया. ह्याच्यापूर्वीचा तास लेक्चर्स तुम्ही अटेंड केलेला केला नसाल तर जरूर बघा. पहिल्यापासूनचे लेक्चर्स अटेंड करणं जरूर गरजेचं आहे, तुम्हाला ते कळेल. थर्ड एक्झाम्पल, रेडियस ऑफ द सर्कल इज 34. रेडियस ऑफ द सर्कल इज 34 अँड द डिस्टन्स फ्रॉम द सेंटर टू द कॉर्ड इज 30 cm. द फाइंड द लेंथ ऑफ कॉर्ड. इथं याची कॉर्डची लेंथ काढायला सांगितली. फिगरमध्ये दिलेलं इन्स्ट्रक्शन नीटपणे वाचून, एका वर्तुळाची त्रिज्या आहे 34 सेंटीमीटर, 30 सेंटीमीटर, 34 सेंटीमीटर रेडियस ऑफ द सर्कल अँड डिस्टन्स फ्रॉम द सेंटर ऑफ टू द कॉर्ड इज गिव्हन देअर. दॅट इज रेडियस, दॅट इज 34. नाऊ distance from the center, the perpendicular distance from the center is given here, that is perpendicular distance, that is lowest distance, that is equal to 30 cm and this is a chord AB and we have to find out the value of that length of that AB here. वर्तुळ केंद्रातून टाकलेल्या लंबीने जीवेचे दोन समान भाग होतात. वर्तुळाचा केंद्र आणि जीवेचा मध्य एकमेकांना लंबरूप असतात. ह्या कन्सेप्टचा वापर करून आपल्याला इथं निश्चित आता लक्षात आलं तुमच्या की हे दोन्ही पार्ट्स इक्वल असणार आहेत. AP इज इक्वल टू बाय प्रॉपर्टी ऑफ द सर्कल और थेरम ऑफ द सर्कल, दीज टू आर मस्ट बी इक्वल हिअर. आता इथं 90 अंशाचा कोन हा तयार झालाच आहे, त्यामुळे हा राईट अँगल ट्रायंगल तयार झाला, पाहून हा काटकोन त्रिकोण तयार झाला. आता ह्या काटकोन त्रिकोणामध्ये पायथागोरसांचं प्रमेय वापरल्यानंतर आपल्याला दोन बाजू माहिती आहेत, रिमेनिंग साईड काढता येईल आणि ती रिमेनिंग साईड म्हणजे आपल्या कॉर्डचा निम्मा भाग होता आणि त्यामुळे टोटल कॉर्ड आपल्याला शोधता येईल. ओके, by the property of the circle किंवा theorem on the circle, that is AP is equal to PB is equal to X, theorem on circle, and angle APO is equal to 90 degree, that is also the theorem property of the circle किंवा त्या सर्कलचा एक गुणधर्म वापरल्यानंतर ते तसं होत असतं. आता इथं बाय पायथागोरस थेरम AP स्क्वेअर काटकोन करणाऱ्या बाजूंच्या वर्गांची बेरीज प्लस OP स्क्वेअर. इथं आता बाजूवर्ग अधिक बाजूवर्ग बरोबर हा कर्णवर्ग OA स्क्वेअर बाय पायथागोरस थेरम. पायथागोरसचं प्रमेय हे तर ओळखीचं वाटतं की नाही. मग याच्यानंतर आपल्याला APची लांबी माहिती नाही आहे अद्याप, ती आपल्याला निर्माण करायला हवी. AP दॅट इज इक्वल टू X स्क्वेअर प्लस OP that is 30 square and this is equal to that is 34 square, 34चा वर्ग. हे करावं लागेल आता तुम्हाला. APचा स्क्वेअर, 30चा वर्ग, 34चा वर्ग करावं लागेल आणि मग आपल्याला त्याचं उत्तर काढून आपल्याला त्या AP पर्यंत पोहोचावं लागेल. कसं करणार आता, 34 गुणिले 34 करायला पाहिजे. ह्याचं इझी होतं, सोडून द्या. X वर्ग 3चा वर्ग 9, 1 0 साठी 2 0, 34 × 34 करा गुणाकार. गुणाकाराच्या प्रॅक्टिसपासून दूर गेला आहे. 4 × 16, 4 × 12 आणि 1 13,
3 चौक 12, 3 त्रिक 9 आणि 10, 1156, 1156 हा त्याचा स्क्वेअर येईल. 1156 हा गुणाकार 34 सारख्या संख्येचा वर्ग आपल्याला करायला हवा. आता हे एक्स स्क्वेअर दॅट इज AP वी हॅव टू पुट अप हिअर एक्स स्क्वेअर इज इक्वल टू 1156 वजा 900. ओके, एक्स स्क्वेअर इज इक्वल टू 256. बरोबर. फाइंड द स्क्वेअर रूट ऑफ 256. आता ह्याही संख्यांचे पहिल्या 20पर्यंतच्या संख्यांचे वर्ग माहिती पाहिजे आणि त्याचे वर्गमूळसुद्धा माहिती असायला पाहिजे. 256 225चं वर्गमूळ माहिती आहे तुम्हाला. 15. 20चं वर्गमूळ माहिती आहे 400. ह्याच्या दरम्यानची संख्या बघा 16 गुणिले 16 करताना शेवटी 6 येणार. ह्याचं स्क्वेअर रूट येणार आहे एक्स इज इक्वल टू 16. म्हणजे हे 16 झालं, हे 16 झालं. आता व्हॉट इज द टोटल लेंथ ऑफ द कॉर्ड दॅट इज इक्वल टू 16 अधिक 16. त्याचं उत्तर येणार आहे किती येणार सांगा. 16 अधिक 16 लेंथ ऑफ कॉर्ड मस्ट बी इक्वल टू 32 सेम. सर्कलमध्ये कमी. सर्कल जे फक्त वर्तुळाच्या परपेंडिक्युलर काढतं ते मध्यबिंदूंना काढलेलं परपेंडिक्युलर हे डिस्टन्स परपेंडिक्युलर असतं. त्यानंतर याचे 2 समान भाग होतात आणि पायथागोरस याचं ह्या सर्कल टॉपिकमध्ये पायथागोरस काटकोन त्रिकोण आणि याचा उपयोजन करून उदाहरणं सोडवायचे आहेत. नाव फक्त जीवा कॉर्ड त्या सर्कलला शोभेल, सर्कलच्या कन्सेप्टला अनुसरून असणारी ती नावं आहेत, पण सेगमेंट मात्र हे ट्रायंगलच्या निगडीत आहेत. हे ट्रायंगलची जी साईड होती ती आपल्याला अशी मिळवावी लागेल. असा हा क्वेश्चन नंबर 2 होता. क्वेश्चन नंबर 3 होता, सॉरी क्वेश्चन नंबर 3 असा होता. नाऊ वी हॅव टू फाइंड आउट, वी हॅव टू सॉल्व दॅट सेकंड एक्झाम्पल, 4th एक्झाम्पल. 9वीच्या बाळांनो सर्व एक्झाम्पल, सर्व अभ्यासक्रम मॅथ्स 1, 2चे आपण पूर्ण केलेले आहेत. आता वेळ आहे तुमच्याकडं स्कूलला, पण घरून पप्पा मम्मीकडून मोबाईलची उपलब्ध करून घेण्यासाठी तुम्ही अभ्यास करतायत हे प्रूफ आपल्याला तिथं व्हॅलिडिटी तिथं द्यावी लागेल, तरच आपल्याला ते वापरायला परवानगी मिळेल. ते स्टडी अंडरस्टँड करणं, समजून घेणं महत्त्वाचं आहे. ह्या नवीन टेक्नॉलॉजीनुसार मलाही थोडंफार मुलांचा रिस्पॉन्स, सहकार्य पहिल्यापासून मिळत गेलं आणि अशा रीतीनं हा संपूर्ण अभ्यासक्रम आपण पूर्ण केलेला आहे. तुम्हाला तो कधीही रिव्हिजन वजा भाग बघता येईल असा भाग आहे. त्यामुळं गणित मैत्रीला सबस्क्राईब करा, पहिल्यापासूनचे लेक्चर्स अटेंड करा. सर्वजण गणित शिकूया, सर्वजण पुढे जाऊया अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. असंच आणखी जो एक एक्झाम्पल आहे तसा थोडासा इंटरेस्ट घेतला की एकदम सोपं आणि एकदम छान पण आहे, म्हणजे होण्यासारखं आहे सगळं. पण इंटरेस्ट थोडासा घ्यायला पाहिजे, जरासे समजून घ्यायला पाहिजे, थोडंसं लिंकिंग असायला पाहिजे. आता स्कूलमध्ये थोडंसं ऑफलाईन झाल्यामुळे जराशी मजा आलेली आहे. त्यात खरी मजा त्याच आहे बाळांनो ऑफलाईन शिक्षणामध्ये. ह्याच्यामध्ये एवढा आनंद घेता येत नाही, पण तरी पण आपल्याला ते करावं लागतं. रेडियस ऑफ द सर्कल विथ सेंटर O इज 41. लेंथ ऑफ कॉर्ड इज 80. फाइंड द डिस्टन्स फ्रॉम द कॉर्ड टू द सेंटर ऑफ द सर्कल. रेडियस दिले, लेंथ ऑफ कॉर्ड दिले आणि डिस्टन्स काढायला सांगितले. रेडियस ऑफ द सर्कल इज 41. रेडियस ऑफ द सर्कल इज 41. रेडियस ऑफ द सर्कल इज 41. जरा मोठी आहे. लेंथ ऑफ कॉर्ड हे बघा, हे 41 अँड कॉर्ड हॅव्हिंग लेंथ इज 80. मग आपण एक परपेंडिक्युलर असं ड्रॉन करूया, म्हणजे याचे 2 पुन्हा समान भाग होणार. नंतर इथं असं घेऊया अँड वी हॅव टू फाइंड आउट दॅट डिस्टन्स. दॅट टोटल लेंथ इज 80. दॅट टोटल कॉर्ड इज, बट टोटलचा आपल्याला म्हणजे ह्या ट्रायंगल फॉर्मसाठी किंवा आपल्याला सोल्युशन्सकडे जाण्यासाठी टोटल लेंथचा उपयोग फारसा होणार नाही. हिअर बाय द प्रॉपर्टी ऑफ द सर्कल, वर्तुळाच्या गुणधर्मानुसार PA इज इक्वल टू AQ इज इक्वल टू हाफ ऑफ दॅट PQ. त्याच्या निम्मा असणार नाही का. ह्याच्या निम्मा असल्यामुळं दॅट इज 1/2 इंटू 80 दॅट इज इक्वल टू 40. म्हणजे हे झालं बाळांनो 40, हे झालं 40. हे 40 करण्यासाठी आपल्याला मार्क्स आहेत. पुन्हा इन राईट अँगल ट्रायंगल POQ
पी ए काटकोन त्रिकोण पी ए ओ मध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार या काटकोन त्रिकोणामध्ये आपण पायथागोरसचं प्रमेय वापरूया आणि मग आपण ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करूया. बघा पुन्हा कर्णाचा वर्ग. बरं ठीक आहे. बाजूवर्ग अधिक बाजूवर्ग बरोबर कर्णाचा वर्ग. बाजूवर्ग अधिक बाजूवर्ग बरोबर कर्णवर्ग बाय पायथागोरस थेरम. पी ए that is equal to 40 square. OA that is we don't know and OP is equal to 41 square. आता हे सोल्युशन आपल्याला करायचं आहे. आपल्याला हे सॉल्व करायचंच आहे. हां 40चा वर्ग सोपा आहे एकदम. 40चा वर्ग करणं. फक्त 4चा वर्ग करूया 16. एक्स वर्ग वी डोंट नो. 41चा वर्ग असं नाही. 4चा वर्ग 16 आणि 1चा वर्ग 1 नाही चाल पडणं. ते करावं लागेल. अशा संख्यांच्यासाठी 41 गुणिले 41 1 1 1 4 1 4 4 1 4 आणि 4 चौक 16 4 1 4 आणि 4 चौक 16 याचं बेरीज करावं लागेल. 1 8 6 1 याचं उत्तर आलं 1681. किती राहिले सांगा बरं. याचं उत्तर राहिलं 81. देअरफॉर एक्स मस्ट बी इक्वल टू याचं स्क्वेअर रूट एक्स वर्ग बरोबर 81 एक्स इज इक्वल टू 9. अशा रीतीने आपल्याला त्याचं उत्तर हे जे कॉर्ड आहे ते डिस्टन्स फ्रॉम द सेंटर आहे ते 9 युनिट्स असेल. ओके बाळांनो आलं लक्षात सगळ्यांच्या. हा PaOQ हा 1/2 होता त्याच्या पायथागोरसचं प्रमेय आपण वापरलं इथं आणि मग आपल्याला हे असं उत्तर करता आलं. ओके अशा रीतीनं OA स्क्वेअरची किंमत जी आहे ती पडशी काढता येईल. असेच काही सम्स घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत थांबूया. सर्वच एक्झाम्पल सर्वच प्रॅक्टिस सेट्स तुम्ही सेल्फली ट्राय करा आणि मग आपण पुढं सॉल्व करत राहूया. ओके बाळांनो धन्यवाद.